नमस्कार, मी अक्षय लोटणकर आणि नमस्कार, मी प्रणव अमरे. नमस्कार, मी अक्षय हेगिष्टे. अक्षय हेगिष्टे नाही, ते अक्षय हगुशेकटे, अक्षय हेगिशेकटे. त्याला भरपूर नावाने ओळखतात. काही काही लोकांना राजे करून या नावाने पण ओळखलं जातं याला काही काही एरियांमध्ये, जसं दोन टाकी. आणि त्याला आम्ही रव्याचे लाडू हे दर्जा दिलेली, कारण की रव्याचे लाडू बनवण्यात ते लोक सगळ्यात नाही. ते फक्त त्यांच्या हाताची मजा असायची की ते असे हात हलवायचे, त्याचे त्यालाच वेगळे. सो लॉंग स्टोरी शॉर्ट, येस, मी इंडियामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. 2 महिने वेकेशन्स, टोटल वेकेशन्स, म्हणून मग मी अगोदर काही ब्लॉग वगैरे जास्त टाकू नाही शकलो. जाम घाई गडबडीत होता. RT-PCR हे ते सगळं बरोबर झालंय, मस्त झालंय. आणि कारण आजचा ब्लॉगचा आहे ॲडव्हेंचर म्हणायला गेलो तर, एक मित्र आहे माझा ज्याच्यामुळे आमचं इंजिनिअरिंग आयुष्य फार सोपं झालंय. त्याचं नाव तुषार खांडेकर. आयुष्यात खूप चांगले डिसिजन घेतले आहे त्यांनी की तो आता हिमालयन घेतोय आणि त्याच्या हिमालयनच्या डिलिव्हरीसाठी चाललोय. प्लॅन असा होता की मी माझी रॉयल एनफिल्ड काढणार, ह्याच्याकडे हिमालयन आहे प्रणवकडे, हा पण हिमालयन काढणार. बट नाही झालं तसं काही, कारण माझी रॉयल एनफिल्ड जी आहे ती रिपेअरिंगला दिली आहे. आणि मग मी याला कन्व्हिन्स केलं की म्हटलं यार चला आपण गाडीने जाऊया डिझायरमधनं. सो तसं चाललो आता आम्ही लोक त्याची डिलिव्हरी घ्यायला. सो अरे अरे भाई, पोट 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 पोटात घे भाई, कॉंग्रॅच्युलेशन. काढून झाली काय बोलू भाई, ते रॉयल एनफिल्डची इज्जत वाढली. काय ते शूट करायला झालं. अरे काकूंना भेटूया. काय नाही काकू, बस मजेत. तुम्ही कसे आहात? अजून हे 2 आहेत काय ह्याच्यामध्ये? काढतोय बोलला कलर व्हाईटचा जो कलर. कसं वाटतं तुला येऊन? मला असं वाटतं मी परत ते जुने दिवस गेलो परत बाईक घेण्यासाठी. तू एकटाच गेलेलास ना बाईक आणायला तुझी? मी एकटाच गेलेलो. जशी पहिले पेमेंट केली त्याच्या 15 दिवसात बाईक आली आणि एकटाच गेलो. बाईक उचलली, कोण घरातले नाही, काय नाही. बस असा एवढा गरीब नाही आहे, बहीण पण आहे, बाबा पण आहेत. आम्ही सगळे आपण कोणाला बोलवलं नाही. कोणालाच नाही बोलवलं. म्हणजे काय, बाईक बघूनच बोलले की मी पाठी बसू नाही शकत. सो कधी आयुष्यामध्ये त्यांनी विचारच नाही केला. सो आता बेसिकली आता वेळ नाही आहे मला इंट्रोडक्शन द्यायला की खांडेकर कोण, कसा, काय ते. फक्त महत्त्वाचे प्रश्न की पहिलं म्हणजे हिमालयन का घेतली, दुसरं म्हणजे हिमालयन त्याला हुंड्यात मिळाली का डावरीमध्ये की स्वतःच्या पैशाने घेतली, ते क्लिअर करायचं आहे. ते माहिती नाही आहे. पण तुला काय वाटतं अगू? हुंड्या नाही चेक बाय दिन. तुला काय वाटतं? मला तर त्याच्या चेहऱ्याच्या हसण्यावरून वाटतंय की नाही घेतली असेल. सो मॅन ऑफ द मोमेंट बोला मिस्टर तुषार खांडेकर. बोल तूच बोल. काय नाही, एकदम भारी वाटतंय की आता अक्षय बोलला की हुंड्यात घेतली की नाही. त्याचं उत्तर आहे नाही. कारण ही गाडी घेण्यामागे जी 2 महिन्याची मेहनत आहे, 2 महिन्याची मेहनत नाही आहे भाई, भरपूर दिवसांची मेहनत आहे, भरपूर वर्षांची मेहनत आहे खांडेकरची. आणि 2 महिन्यात मी कशी अरेंजमेंट केली आहे पैशाची ते मला माहिती आहे. आणि अक्षरला पण माहिती आहे की कसा आम्ही जुगाड करून कसं आम्ही अरेंजमेंट केली ती. पण एकदम मस्त वाटतं, फिलिंग एकदम भारी वाटतं. आणि हा मुवमेंट जगण्यासाठी जी मेहनत केली आहे त्याचं आता उपयोग घेतोयस तू दादा. आता खरी गाडी चालवण्यात मजा येणार. ॲक्च्युली माझं लग्न आहे 13 डिसेंबरला. क्या बात. पण मला एक गाडी लग्नाच्या अगोदर घ्यायची, कारण असं स्वप्न होतं की आधी गाडी घेऊया आणि नंतर मग लग्न, नंतर बायको घेऊया. सो यार नाही, प्राऊड मोमेंट आहे. आम्ही सगळे लोक आरीचे फॅन्स आहोत, म्हणून आम्ही लोक लिटरली असे येऊन आहे ना, काय असं मिळतं, खेळणी, टी शर्ट, सगळं जे पॉसिबल आहे ते सगळं उचलणार आम्ही. ह्याला कपडे घ्यायचे आहेत, हा बिना कपडे झालाय. हा बहुतेक इकडनं आता टी शर्ट वगैरे सगळं घेणार आहे, सगळं घ्यायचं आहे. सो आता एन्जॉय करणार आणि त्याच्यानंतर बहुतेक तरी आता रील्स आणि ते सगळं मस्तपैकी क्लोजअप असं तसं सगळं आता बाईकचं टाकणार. बघूया आता आपण पुढे. सो आता जरा असं पर्सनल लेवलवरती आमचं कॉन्व्हर्सेशन चाललेले आहेत. भरपूर 2 वर्षांनी भेटतोय मी खांडेकरला. सो त्याची मम्मी, त्याची फॅमिली, त्याची फियान्से सगळीकडे आहेत. सो आय डोंट वॉन्ट टू स्पॉइल द मोमेंट. सगळ्यांच्या तोंडावरती कॅमेरा घेऊन जायचं. सो आता वी आर हॅव्हिंग अ मोमेंट बाईकचे. नंतर व्हिज्युअल्स तुम्हाला दाखवतो.
फिलिंग्स म्हणजे एकदम भारी वाटते गाडी घेऊन आणि चालवायला पण एकदम मस्त वाटतं. आता तुम्ही छोटी राईड करणार आहे आपला ठाणा ते डोंबिवली बघूया. मग तुम्हाला एक्सपिरियन्स सांगेल कसा आहे गाडीवरचा नक्की. पण आपल्या भावाने एक हेल्मेट अरे हेल्मेट हाय हाय नाही बाई, ही हर्षदा आता पुढच्या आठवड्यात त्यांच्याच लग्नासाठी आता धुमाळगोळ घालायचा आहे आम्हाला. सिव्हिल इंजिनियर अगेन. आता तो चीफ गेस्ट नाही, चीफ गेस्ट गेले सोडायला गाडीत ना. मोठे हगू शकते महाराज आमचे महापौर. पण यार रिव्हील करताना काय बोलतो खांडेकर, रिव्हील करताना असं इमोशनल नाही वाटलं? असं डोळ्यात असे थोडेसे असं. काल मला ॲक्च्युली रात्रभर झोप नाही लागली की काय बोललेलो तुला भेंडी उद्या डिलिव्हरी गाडीची समजत नव्हतं. तर रात्री तुला पण मेसेज केलेला त्यासाठी. तो वेळ आठवतो काय असं कोणाकोणाकडे भाई एक राऊंड दे ना भाई. आम्ही तर एकाच बाईकवर सगळेजण शिकलेलो. आणि तो माणूस त्याला सकाळी कॉल केला, विक्रांत बाय द वे पण केला. तू एक नंबरचा झंड आहेस, तुला कॉल केला सकाळी, तू उचललेला नाहीये, तुला मिस केलं जाम आम्ही लोकांनी. आता काय बोलायचं. पण खांडेकर जाम खुश आहे, खुश फुल खुश. वर्थ आहे. वर तर आहे यार. आम्ही किती वर्ष झाली सांगून तुला. पण घेतलं कोणाचं पटलं तुला? फायनली घेतलं ना मी. कोणाचं पटलं तुला? कोणाचं कटलं असं काय नाही, पण ते इनिशिएटिव्ह घेतलं. जायच्या अगोदर आपल्याला एक राईड तरी एकत्र करायला मिळेल, कुठे ना कुठे छोटीशी, कुठे ना कुठे तरी करूया. करू राईड तर करायची आपल्याला यार चालेल ना. रेडी ना ऑल सेट? आम्ही सेट. नक्की. चलो बाय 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 सिव्हिल इंजिनियर. बाय. भावासाठी मुली अरे बापरे. अरे